तर आपण विशेष आमंत्रित फ्रॉम मुंबई आपण आता पोचलेले असो. पहिली एंट्री आपण पाटलेदारांना करूया. काय चालू झालं तर जरा बघू तर लागतं. हो सुचिता वहिनी पुरी लागता आपलं सॉरी हा ही पुरी लागता आणि ती थोडे पुरी भाजता. सुचिताकडे काम आहे तुझं काय पुढे हो पुढे काय परिस्थिती आहे जरा आपण बघूया. या पिंगा ना मंडळी खोळंबलेली दिसता. हो मंडळी खोळंबली किती हा यो मेन माणूस माळा घेऊन लागतात आमका हे साधारण गेलं. नमस्कार इंजेक्शन म्हटलं होतच काय जरा परिस्थिती जरा बघूया. ए आदू लाईट लाय मरे काळो किती ए जेवण कर कोणा तुमच्या जेवण का मी टाकलोय. हे निमे निमे आयतो निमी आणि आयतो पुरू हे पुरो टिंग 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 टिंग. अरे 2 मिनिट लेट झाला आता मला सगळं परत ताटात काढायला लागेल. मी घे वाढतो घे घे पहिला पाडून परत वाढू काय सगळं ओतून परत वाढू. हो हा प्रतिभा कांबळी हसतोय किती कॅमेरा मला फसायचं काय का पळात मुंबई नाही ना आता जेवण चाललंय आता. हे कधी आहे हो पाणी प्यायचं काम करतो. या आमचा अपरी निम्या अरे बघ ही माई माई कोणा तुम्हाला सगळं भेटलं का? जोडा जोडा. हो मालक तुम्ही काय सवाशी आणि ही शेजारीन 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 त्या पुढे असं असं हे आयटम काय कोशिंबीर. अरे हे तू वाढूक जा रे आहे नको थांबा. हे रुपले झाला मा सगळी तयारी ओके मा आजच झाले नुसतं काय रुपले फुकले उन्हा म्हणून मग नाव किती हो चल ये पुढे चला रे बसा घ्या. हस गो हस एकदा मामीला तयारी झाली घेतलं घेतलं त्यांचा कालची तुझी पानं किती मग बघ मग